अहो मंडळी, आज मी घेऊन आले आहे एकदम कॅफे स्टाईल ग्रिल्ड चीज व्हेज सँडविच. बाहेरून गोल्डन क्रिस्पी ब्रेड आणि आतमध्ये असलेलं लज्जतदार स्टफिंग इतकं टेस्टी आणि सरप्राइझिंग आहे ना हे की एकदा खाल्ल्यावर तुम्ही बाहेरचं सँडविच विसरून जाल. मुलांचा टिफिन असो किंवा इन्स्टंट ब्रेकफास्ट असो, हे सँडविच एकदम टेस्टी आणि हेल्दी ऑप्शन आहे बरं का. फक्त काही मिनिटातच घरच्या घरी कॅफे स्टाईल सँडविच कसा बनतो आणि त्यामागची खास ट्रिक काय आहे हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. फक्त 10 मिनिटात तयार होणारं क्रिस्पी ग्रिल्ड व्हेज सँडविच करण्यासाठी एका भांड्यात घेऊयात ही 1 वाटी किसलेली काकडी, अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, 2 चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, 7 ते 8 पाने बारीक चिरलेल्या कढीपत्त्याची आणि सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे यामध्ये हे 5 उकळलेले बटाटे हाताने मॅश करून घालायचे आहेत. येथे टिप नंबर 1, किसलेली काकडी घेताना तिचं जास्तीचं पाणी हलकसं दाबून काढून घेतलं तर सँडविच ओलं न होता ते छान कुरकुरीत राहतं. टिप नंबर 2, बटाटे मॅश करताना थोडेसे छोटे तुकडे राहू दिले तर सँडविचच्या स्टफिंगला छान टेक्स्चर येतं आणि खायला ते जास्त चविष्ट लागतं. आता यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. सँडविच अधिक चटपटीत आणि स्वादिष्ट होण्यासाठी आपण 2 टीस्पून सँडविच मसाला घालत आहोत. जर हा मसाला नसेल तर तुम्ही येथे चाट मसाला घालू शकता, याने सुद्धा चव खूप छान येते. सर्वात शेवटी यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व साहित्य फोर्कच्या मदतीने छान एकजीव करून घ्यायचं आहे. पहा हा रंग, टेक्स्चर आणि चवीचा सुंदर मेळ साधणारं हे चवदार स्टफिंग आपल्या सँडविचला कॅफे स्टाईल खास चव देणार आहे. आता सर्वात महत्त्वाची स्टेप बघूयात. आपण या 2 ब्रेड स्लाइस घेतल्या आहेत. त्यामध्ये एका ब्रेडला छान कोथिंबीर हिरवी मिरचीची चटणी लावायची तर दुसऱ्याला स्पायसी टोमॅटो केचप. यावर तयार केलेलं हे चविष्ट स्टफिंग स्प्रेड करायचं आहे. थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करूयात. आवडीनुसार चीज ग्रेट करायचे बरं का. पुन्हा थोडासा चाट मसाला आणि लाल मिरची पावडर स्प्रिंकल करायची आहे. हे सर्व कशासाठी तर सँडविचला चटपटीत कॅफे स्टाईल चव येण्यासाठी. आता आपलं तयार केलेलं कॅफे स्टाईल सँडविच ग्रिल करायला घेऊयात. अशा प्रकारे ग्रिल पॅनला बटर लावून त्यावर हे सँडविच दोन्ही बाजूंनी छान कुरकुरीत आणि सोनेरी होईपर्यंत ग्रिल करून घ्यायचा आहे. ग्रिल पॅन नसेल तर अशा वेळेस तुम्ही तवा किंवा सँडविच टोस्टरचा वापर सुद्धा करू शकता. मस्त असं हे कॅफे स्टाईल ग्रिल्ड चीज व्हेज सँडविच तयार झालेलं आहे. हे सँडविच चवीला इतकं मस्त लागतं ना की हे असंच खाल्लं तरी चालेल. पण जर तुम्हाला यासोबत काहीतरी हवं असेल तर तुम्ही ग्रीन चटणी किंवा टोमॅटो केचप घेऊ शकता. एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्हाला खरंच आवडेल. व्हिडिओ आवडला ना तुम्हाला, मग व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या आस्वाद किचन मराठीलाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.